आता इथे येते का? याच्यामध्ये घेतलं कुठं दुखतं? हां हे याचं सगळं दुखतं. सर त्रास होतो पुढं इकडे की इकडे याच्यामध्ये दोन्हीमध्ये कुठं होतं? सगळे माहितीच सगळे सगळे मार्ग इथं दुखतं का? हां हे सगळे नसायला त्या छातीच्या आणि ते मस्तकात कधीपासून होतं त्रास तुम्हाला? हे सगळ्यांना दुखतं नाही मारे गरम तरच बरोबर कसं आहे ते हे इकडं मागे आणि म्हणत होतं पुढे ते पुढे मागणं मुड द्या ना मुड द्या. हां काय वाटत राहिलं आता पहिल्यापेक्षा हलकं वाटतंय का? आणि जड तर हलकं वाटतंय पण पहिल्यापेक्षा. हां ठीक या साईडला आरामात घाबरू नका ठेवा खाली. पहिल्यापेक्षा हलकं वाटतंय का आता? हा जडपणा कमी झाला का? आता मोकळं वाटतंय? काही त्रास वगैरे? ठीक आहे लूज आहे लूज. हलकं वाटतंय का पहिल्यापेक्षा? हलकं वाटतंय पहिल्यापेक्षा हलकं वाटतंय का? काही दुखतंय? लूज ठेवा. श्वास मोकळा करा. श्वास मोकळा घ्यायचा. घ्या मोकळा. सोडून द्या. घ्या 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 सोडून द्या. बस 1 2 3 4 पहिल्यापेक्षा हलकं वाटत राहिलं का आता? हलकं वाटतं? काही त्रास वगैरे काही दुखतं का? नाही ना? इकडं या त्याच्या कमरे दुखतं ना? ठीक आहे ठीक याच्यामध्ये या साईडला इथे पण दुखतं. ठीक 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 लूज ठेव. श्वास ओढा. श्वास ओढायचा. सोडून द्या. ओके रिलॅक्स. एका साईडला माझ्याकडे व्हा. एका साईडला हां एक अंगावर. हां एक अंगावर आरामात आरामात. हां या पुढे या थोडं पुढे या. ठीक आहे हां बस कसं या थोडं पुढे या. हा खालचा पाय सरळ करा. खालचा पाय सरळ हा पाय सरळ करा. हां सर लूज ठेवा. हात पाय लूज ठेवा आणि हे जे आहे ना याची घडी मारून घ्यायची. थांबा याच्यामध्ये असं याची घडी मारायची. घडी मारा चांगली व्यवस्थित. हां लूज ठेवा. तुमच्याकडे दाबायचं घडी मारा. हां हां ओ माय नाही आरामात. हां आलं का आवाज? चटकन पुढं आवाज आला ते कमरेत आवाज आला का? मोकळं वाटतंय का? बस ठीक आहे. अपोजिट व्हा त्या साईडला. आरामात. खालचा पाय सरळ करा. आरामात. इथे इथे दाबायचं. याच्यामध्ये दाबायचं. तुमच्याकडे दाबा. एवढं नाही एवढं लूज थोडं लूज. बस सोडून द्या. पाय सरळ सोडा. दोन्ही पाय स्ट्रेट करा. स्ट्रेट जाऊ सरळ अलीकडे. दोन्ही पाय सरळ करा. स्ट्रेट. हलकं वाटतंय का ना? कोणत्याच हलकं वाटतंय का पहिल्यापेक्षा? त्याच्यात लूज व्हा लूज. पहिल्यापेक्षा पुढे मोकळं वाटायला आता. याच्यात मोकळं वाटतं का याच्यात मोकळं वाटतं? हे बघा कंबर हलकी वाटते का आता पहिल्यापेक्षा? लूज व्हा लूज. लूज व्हा लूज. लूज काय बरं दुखतं का? आता हलकं पडतंय मस्त. डोकं हलकं पडतंय का? डोकं हलकं पडतंय ना?
पहिल्यापेक्षा हलकं वाटू राहिलं का आता? मोकळं मोकळं वाटतंय का? नाही आता मोकळं मोकळं वाटतंय का? बघा पहिल्यापेक्षा म्हणजे तुमचे सगळे लॉक जे दबलेलं होतं पाठीमध्ये ते सगळं खोललं आपण आजच्या आज. ठीक आहे ठीक आहे. पहिल्यापेक्षा फ्री वाटतंय का आता? पुढं वाटतंय हलकं डोक्यात मानेत हलकं वाटतंय का? हलकं झालं ना? हा काय होतं? मी असं वाटतं मला या रात्री काही होऊन जाते माणसासाठी. ठीक आहे. पहिल्यापेक्षा हलकं वाटतंय. काय नाव आहे तुमचं? चंद्रभागा. चंद्रभागा. हात खाली ठेवा, दोन्ही हात खाली ठेवा. हा काय नाव आहे? चंद्रभागा दांगोडी. गांगुडे. कोणतं गाव? अंधारी. अंधारी. ठीक आहे. पहिल्यापेक्षा बरं वाटू राहिलं तुम्हाला आता? चांगलं वाटू राहिलं ना? ठीक आहे. काय त्रास होता तुम्हाला? त्रास येत होता ना मला. हा माई त्रास सांगा काय होता? त्रास येस ना मान सगळं नसा नसा मुख्यात त्रास होतो. बरं ठीक. पहिल्यापेक्षा किती बरं वाटू राहिलं तुम्हाला आता? मला किती मोठं चांगलं वाटलं. चांगलं वाटू राहिलं ना? तर इथं पहिल्या वेळेस आलं एवढं चांगलं वाटू राहिलं. तुम्हाला आणखी 5 वेळेस यायचंय. 5 वेळेस आल्यावर किती चांगलं वाटेल तुम्हाला? भरपूरच फ्रेश होईल. कसं दिवस भेटला ना वाटत. ठीक ठीक. चालू दुसरं जाऊ हा दुसरं दवाखान्यात जायच्या इकडे आले. कसं काय आले? तुम्हाला इकडे ऍड्रेस मिळत झाला. काही भेटले वाटत देवच समजा देवाला बुद्धी देईन ते बाबाला विचारायची. चटणी पाणी भाजी माग वडील पोरायची माग दही नाही पाणी आहे. आता झालं का? बरं वाटतंय का पहिल्यापेक्षा? हलकं वाटतंय तुम्हाला? शरीर मोकळं पडलं का? पाहतो मोकळं झालं ना? काही त्रास वगैरे तर नाही जाणवत ना आता? नाहीच ना? मोकळं वाटतंय का? मोकळं डोकं मोकळं पडलं का? मोकळं वाटलं मला सगळं सगळं 8-9 वर्ष ना गर्भपिशवीचं ऑपरेशन व्हायला माझ्या. नाही काय होत नाही काय तसं काय दिलंच ना? दिला मांडेल लूज ठेव लूज. लूज लूज ठेवायचं. किती दुखतंय का? आता हलकं झालं पाहिजे. हलकं झालं ठीक आहे. लूज ओके. पहिल्यापेक्षा मोकळं वाटतं? झालं मोकळं? उठून बसा. उठा उठून बसा. आराम उठा उठा. पाय टाका व्यवस्थित करा. व्यवस्थित करा. बसा बसा इकडे. हां सरळ. काय नाव आहे म्हणले तुमचं? चंद्रभागा. चंद्रभागा साहेबराव दांगोडी. मालकाचं नाव साहेबराव. हां सगळं. कोणतं गाव? अंधारी. अंधारी. तुम्ही इथं डॉक्टर अशोक वाघलावळे मुकिंदवाडी भोजने हॉस्पिटलमध्ये आले. तर तुम्हाला कितपत बरं वाटतंय? मला चांगलं वाटलं नाही सर. पहिल्यापेक्षा कितपत बरं वाटलं? चांगलं वाटलं नाही मला. चांगलं वाटलं. जे डोक्यात अंगार वगैरे चालू होती मानेमध्ये त्रास होता इतकी तकलीफ आहे मला. काय काय सांगा आज वाटतं काय काय तकलीफ सांगायला. तर आता कितपत बरं झालं तुमचं? मला चांगलं वाटलं एकदम. काही असं ते आता पुढे पण मग आता सध्या चांगलं वाटलं. चांगलं वाटू राहिलं. हां ठीक आहे काय हरकत नाही.